नमस्कार मित्रांनो, आता आपण बघूया कात्याच्या रशीपासून साध्या आणि सोप्या पद्धतीत कशी पायपुसणी बनवतात ती. मागच्या व्हिडिओत आपण ते साच्यावर बनवतात ते बघितलेलं आहोत. आता आपण घरच्या घरी कशी बनवतात, हातीने कशी बनवतात ते बघूया साध्या सोप्या पद्धतीत. चला तर मग बघूया. सृष्टी तिकडे गेले बाजूच्या घरात बनव, मी पण जाते. तर चला मग. भरपूर लागता बाहेर. काय करतात या पायपुसणं बनवता असा कसला? रशी हाती बनवलेलं रशी कात्याच्या रशीचाच? हो, रशी गुंडाळून घेतात. अच्छा. 5 रशी लागतात. साधारण किती लांब? तरी 20-25 फूट लागतं. जसा जास्त जितकी मोठा जास्त रशी घेशील तेवढा मोठा होता ना. म्हणजे हे गुटाळून कशा घेतात असं? तरी 5 रशी अशी गुंडाळून घेतली. हे आधी गुटाळून घेतल्याने रे बघा. बघा ते 5 रशी असे थोडे थोडे गोळे करून घ्यायचे आणि 5 रस्यांची एक बाजूची टोक असं पूर्ण एका ठिकाणी जॉईंट करून बांधून घ्यायची. म्हणजे पहिले त्याची वेणी घालूची असते त्या रशियांची आणि नंतर मग ते फिरवतात. 5 टोका एका ठिकाणी करून ते बांधून घ्यायची. हे पण थेट शिकवले ना ट्रेनिंग सेंटरला तुमका? प्रशिक्षण दिलेला होता. कॉयर बोर्ड आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्तेने प्रशिक्षण दिलेल्याने आपण मागे एक व्हिडिओ बघितला होता पायपुसणीचा. त्याच्यासाठी तो साचा लागतं आणि साधं म्हणजे आपण घरच्या घरी बनवू शकतो. व्यवस्थित गाठ मारून घ्यायची. धागो चांगल्यातलं लागतं त्या का. हे बघा, सरळ पकड मोबाईल. हे बघा, अशी पूर्ण रशीची वेणी घालायची. घे करून झाली अशी तर लांब. सोडा ते जरा रब्बल लावून घेतलं काय विसरत नाही राहणार. व्हिडिओ
मित्रांनो आता ही वेणी घालून झाली आहे रशियनची. दोन्ही साईड. आता घरात आणलो. आता मगाशी त्या घरात होतो. आता आता काय करतं? आता शिलाई मारून घेते. एक गोलवाला करतलं ना. गोलवाला पाय पुसणं. हा गोलवाला होता पाय पुसणं. ते अशी शिलाई मारून घ्यायची. चांगली होईल. तर कसा जोडलं दाखव. असा गोल करीत जायचा. असा गोल गोल. हा. असं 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 करीत जायचं. असं एक प्रत्येक एका शिलाई मारू काय ना. हा. मार मार बघूया काय ते. पावसा भरपूर लागता. असं गोल करून अंडाकृती पण होता त्याच्यात. आणि ह्या गोल करतात ना. अंडाकृती केला तर ह्याचा वाय लहान होता ना. जेवढी रशी मोठी घेतला तेवढा मोठा होता पाहिजे. आता हे बघूया किती होत. आमचे रशी 22 फुटाचे आहेत. फिरायचं जायचा. अच्छा. शिलाई मारी. एके साईडने प्लेन दिसताला. एका साईडने शिलाई दिसते. ते काही हेच करू जास्त वेळ जाता. आपली शिलाई आपली वेणी करू. तुम्ही शकता काही साच्याची वगैरे गरज नाही. दाखव बघूया कसा गोल झाला. त्या बाजून दाखव बघूया. असा होता आता गोल. पूर्ण गोल करू घालायची. आता पूर्ण झाला. वेळ लागतंय का करू. शिलाई घालून जावं पाहिजे का पूर्ण. मित्रांनो आता होय तिला. आता थोडासा राहिला. ओके झाला. थोडीशी शिलाई राहिली. पाऊस पण आज भरपूर लागता बाहेर. झाला. होय केला झाला. असं झाला. टॉप पूर्णपणे असं जोडून देऊ काय. म्हणजे घट्ट राहावं काय असं त्याच्या बरोबर. झाला आहे बघा.
गाठ मारता की ओके झालं. हे कोण पण तसं बनवू शकतं एकदा दोनदा बघितल्यानंतर. आता आम्ही ही रशी स्वतःच बनवलेली आहे कात्यापासून. त्यामुळे छोटा झाला, जेवढी लांब रशी घेईल तेवढा मोठा होत चालला. तिकडे लावून हे थोडासा छोटासा झाला. असं परत बघूया. होय का? जरा check करू. खाली ठेवू. एवढा झाला. आमची रशी छोटी होती, म्हणजे 22 फुटाची रशी आहे म्हणून तर एवढा झाला. जर रशी अजून लांब घेतली तर अजून मोठा होता. जास्त रशी घेतली की जास्त मोठा होता. पण ते हे मजबूत येतात. कात्यापासून बनवलेली पायपुसणी, कात्याच्या रशीपासून बनवली. ही रशी पण आम्ही स्वतःच बनवतो आणि हे पायपुसणी पण हे हातीने स्वतःच बनवतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन दाबूक विसरू नको. चला मग, धन्यवाद.